नमस्कार मंडळी, गाव ठिकाणी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतोय। तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा। मी सर्वांच्या आधी माफी मागतो कारण खूप दिवसानंतर हा व्हिडिओ बनतोय, कारण खूप जण ह्या व्हिडिओ कधी येणार विचारत होते। पण खरंच सांगायला खूप दुःख होते की ॲक्च्युली आमच्या घरात एक दुःखद घटना घडली, त्यामुळे व्हिडिओ आपल्या गाव ठिकाणावरती पडले नाहीत, टाकू शकलो नाही। तर आजपासून सुरुवात केली आहे व्हिडिओ करायला। तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला भात कसं झोडतात, भाताची कापणी कशी केली जाते आणि ते भात झोडून झाल्यानंतर काय केलं जातं, असा तो व्हिडिओ आज बनवणार आहे। तर हा व्हिडिओ पूर्ण बघा। तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। आणि आजचा हा व्हिडिओ जरा थोडा सिनेमॅटिक होईल। जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला तर जरा आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा की आजचा हा व्हिडिओ जरा तुम्हाला काय वेगळेपण दिसलं ते। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्यावरती। धन्यवाद। आता आम्ही इलाव ढवळ काट्यात आणि ह्यो तुम्ही मस्तपैकी नाचणो बघतास आणि ढवळ काट्यात इलाव आणि हय बघू शकतास आपण ह्या दळ्यात इलेले आहोत। ह्यांचा भात कापता आमच्या वाडीतलेच माणसं सर्व। आज दिलीप दादांचा भात कापूचा। तर हय हे बघू शकतात भात अर्धोदव कापून झालेला आम्ही येईपर्यंत। आता हा इथला भात कापून आपण मशीन का लावूक घेऊन जाणार आहोत। आता पेंडो बांधून भात जोडणीची मशीन खायला लावलेली आहे, ते घेऊन जाणार। तोपर्यंत हय चार आवे कापून दाखवतो तुमचा, मजा येतं भात कापून। आणि हे जो कोयते ना मस्त लागतं, आवून आवूनचं लागतं कोयते। चला आता आपण आता पेंडो घेऊन जाऊया। पेंडो घेऊन पेंडो बांधलेलो आहे, आता त्याकडे घेऊन जाऊया। भात सोडतात तर मशीनवर लावू का? भाई आपलं कवळे करून देता आणि सुयोग काय लावता।
भात. आणि ही मशीन हा भात जोडण्याची नवीन यंत्र हा. तर आता सध्या आमच्या ह्या देवगड तालुक्यात ही मशीन जाम फेमस जो तो ह्या याने भात जोडता आपला काम करता. तारीख लागली होय कांडेच आहे ना म्हटलं त्याला. आणि ह्याच्यात ह्या भात मिक्स केलेला त्याच्यात गवत वगैरे पण असतं आणि त्या ताळूसाठी त्या कांडे ताळण्यात टाकलं जातं. मग ह्या भात एकदम मस्त गोटे सगळे एकदम व्यवस्थित स्वच्छ होतं, घाण रवत नाही. अजून एक प्रोसेस आहे ही, आमचा भात ऐसना नेऊन घरी उन्हात वाळत घालणार 1-2 दिवस आणि त्याच्यानंतर परत वारे होणार आणि नंतर मग कोथळी भरून घरी नेणार. ते पण प्रोसेस आपण दाखवणार पण नंतर. आज येऊ पाहिजे बघूया भात कापणीपासून तो भात लावण्यापर्यंत, ते भात स्वच्छ करण्यापर्यंत, त्या पिशवीत भरून ठेवण्यापर्यंत येऊ पाहिजे आज तुमचा बघूया. आणि हो ध्वजा छत अशासाठी की आपण जेव्हा भात लावतो ह्यो साडी लावलेली आहे त्याच्यासाठी की आपण जेव्हा भात लावतो तेव्हा गोटे ह्या साडीवर पडून तळच पडतात, म्हणजे लांब उडवत नाही. आता भारी आईसना भात कापून आमका तकडे कातळावर नव्हता लागा आणि थंय मग धोड होता. लय त्रास होतो पहिलो. आता सगळ्या जाळ्यातच होता. फक्त एक कागद आणूच लागता प्लास्टिक मस्तपैकी. पबजी गँग आता इलेली काम करू का जेवल्यावर तर पबजी खेळत होते. 25-30 हाका मारल्यानंतर इलेले हत आता काम फास्ट होणार. आज मस्तपैकी ऊन पडलेला, नाहीतर ऊन पावसाचा खेळ चालू आहे आमच्या सध्या कोका देवगडात. म्हणजे अक्षरशः हैराण केला ना पावसान आमका. म्हणजे सकाळी आम्ही भात कापूक गेल्यावर ऊन असता आणि अचानक पाऊस पण पडोक लागता. अशाने आम्ही सगळे शेतकरी जरा हवालदिल झालेले आहेत. आणि या एवढ्या जागेत मस्तपैकी काम चालू आहे. सुयोग आणि वेदू आपले आणि दिलीप दादा भात हाणता. सुयोग आणि वेदू भात थंय मशीनवर लावता आणि भाई थंय जोडिओ करून देता. आणि हय सौरभान एक मस्तपैकी नवीन प्राणी आणला ना. आणि ह्यो प्राणी बघतास ह्यो आमच्या हय शेतात जाम भरपूर असता, म्हणजे प्रत्येक आव्याक मिळता. ह्यो अक्षरशः हैराण करता. म्हणजे ह्यो आपल्या हाताक लागलो भात कापताना वगैरे तर ना गुदगुले होतात. म्हणजे अक्षरशः एवढी खास जुटता ना काय सांगू तुमका. कुसरुंडो आतो. तर थंय भात जोडून झाल्यानंतर त्याचा भात असता सरलो तो हय आता दळ्यातनं पेरतात असो. म्हणजे ह्यो सुकवणार आणि ह्यो सुकवून नंतर मग गोळा करतात आणि ह्यो गोळा करून त्याचे पेंडे बांधून ठेवतात. मग हे कोणाक गाई म्हशीवाल्यांक ज्यांका हवे असतील ते घेऊन जातात. नमस्कार मंडळी, अशा प्रकारे ह्यो आजचो व्हिडिओ होय संपलो. ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो भात कापण्याचो आणि झोडण्याचो. आपली भात झोडणी मशीन बघितलास मस्त आहे ना. आणि ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो आमका कळवा. जरा ह्या व्हिडिओत तुमका काय बदल दिसता तो पण आमका कमेंट्स करून कळवा. आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी यू. Peace.